मी तन्वी गुंडे तुम्हा सर्वांचं जी साऊथ न्यूज नेटवर्क मध्ये स्वागत करते. विज्ञानाच्या प्रगतीमुळे बऱ्याच असाध्य आजारांवर जशी मात करता येऊ लागली आहे, तसंच अवयवांचं प्रत्यारोपण करणं हे देखील सुलभ होऊ लागलंय. नुकतंच परळमध्ये ग्लोबल रुग्णालयात मुंबईतील पहिल्याच लहान आतड्याचं यशस्वी प्रत्यारोपण करण्यात आलं. कोलकात्यातील 46 वर्षांच्या अनिर्बन सामंता यांच्यावर लहान आतड्याचं प्रत्यारोपण करण्यात डॉक्टरांना यश आलंय. भारतात झालेल्या 12 शस्त्रक्रियांपैकी ग्लोबल रुग्णालयाचे झालेलं हे पहिलंच प्रत्यारोपण आहे. यकृत आणि मूत्रपिंडासारखे लहान आतड्याचंही प्रत्यारोपण केलं जातं. जिवंत व्यक्ती आतड्याच्या प्रत्यारोपणासाठी पुढाकार घेऊ शकतात, पण त्याबाबत जनजागृती नसल्याने त्यासाठी फारसा प्रतिसाद मिळत नाही. लहान आतड्यांचं प्रत्यारोपण एक आव्हानात्मक आणि खर्चिक शस्त्रक्रिया असल्यामुळे ते सर्वसामान्यांना परवडणारी नसते. भारतामध्ये हाताच्या बोटावर मोजल्या इतपत लहान आतड्याच्या प्रत्यारोपणाच्या शस्त्रक्रिया झाल्यात. ग्लोबल रुग्णालयाचे डॉक्टर गौरव चौबळ आणि त्यांच्या टीमने 7 हून अधिक शस्त्रक्रिया यासारख्या केल्या आहेत. अनिर्बन सामंता यांना 2022 मध्ये ओटी पोटात तीव्र वेदना होत होत्या, ज्याचं निदान सुपिरियर मेन्सेटरिक आर्टरी थ्रोम्बोसिस म्हणून करण्यात आलं. आतड्यासंबंधी गँग्रीन झाल्यानं त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार करण्यात आले. 2 महत्वाच्या उपचार पद्धतींनंतर 2022 मध्ये त्यांना आतड्यांचं प्रत्यारोपण करण्यासाठी सांगण्यात आलं. त्यानुसार शस्त्रक्रिया करण्यात आली. लहान आतड्याच्या प्रत्यारोपणाचा खर्च जवळपास 19 ते 20 लाख रुपये इतका असतो. मात्र वेगवेगळ्या संस्थांच्या मदतीने अनिर्बन सामंता यांची यशस्वी शस्त्रक्रिया झाली. छोट्या आतड्यांच्या प्रत्यारोपणासंदर्भात क्वचितच संपर्क साधला जातोय, पण इतर प्रत्यारोपणासारखा छोट्या आतड्यांच्या प्रत्यारोपणाला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही, अशी खंत CEO डॉक्टर विवेक तलवडीकर यांनी व्यक्त केली. अवयव प्रत्यारोपणामुळे अनेकांना जीवदान मिळू लागलंय. तुम्हाला अवयव दानाबद्दल, अवयव प्रत्यारोपणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स मधून नक्की कळवा. अशाच ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक पेजलाही फॉलो करा.